मित्रहो नमस्कार. मी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण गुलाबराव बाबर, दूर शिक्षण केंद्र, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्रहो, आज आपण MA भाग 1 अर्थशास्त्र या विषयातील सत्र 2 या सत्रातील जो महत्वाचा पेपर आहे तो म्हणजे भारतातील कृषी विकास या पेपर मधील घटक क्रमांक 1 शेती आणि आर्थिक विकास या घटक क्रमांक 1 मधील जी अतिशय महत्वाची संकल्पना आहे ते म्हणजे 1991 नंतरचे राष्ट्रीय कृषी विषयक धोरण यानंतरचं जी महत्वाची कृषी विषयक धोरण मांडण्यात आली ते यानंतरचं जे अतिशय महत्वाचं धोरण होतं ते 2006 साली शेतीविषयक धोरण मांडण्यात आलं. या 2006 साली जे शेतीविषयक धोरण भारत सरकारने मांडण्यात आलं या 2006च्या शेतीविषयक धोरणाची सविस्तर चर्चा आज आपण या लेक्चर मध्ये करणार आहोत. मित्रहो, ही चर्चा करत असताना आपण दूरशिक्षण केंद्रांतर्गत जे स्वयंअध्ययन साहित्य तयार केले जातं या स्वयंअध्ययन साहित्याचा आधार घेतलेला आहे. मित्रहो, आपल्याला माहिती आहे 2000 सालीच्या पूर्वी शेती ही अतिशय पारंपरिक पद्धतीने केली जात होती देशामध्ये संपूर्ण देशामध्ये शेती करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या होत्या, पारंपरिक पद्धतीने होती. त्यामुळे शेतीची उत्पादकता फार कमी होती आणि शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात बेरोजगारी होती. या सर्व बाबीवर शेतीचा आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे हे आपल्याला माहिती आहे आणि त्या कण्याला आणखी तंदुरुस्त करण्यासाठी शेतीविषयक धोरणाची देशामध्ये मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करण्यात आली आणि त्याच दृष्टीने 2006 साली मोठ्या प्रमाणात कृषी विषयक धोरण भारत सरकारने अंमलात आणलं आणि या कृषी विषयक धोरणाच्या मदतीने या भारतीय शेती व्यवसायाचा मोठ्या प्रमाणात विकास करण्यासाठी कशा प्रकारे मदत होईल याचा अभ्यास करण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली. मित्रहो, 2006 मध्ये जी समिती स्थापन करण्यात आलेली होती ती SS स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली होती. मित्रहो, या समितीची स्थापना भारत सरकारने केली होती आणि या समितीने आपला अहवाल ऑक्टोबर 2006 मध्ये सादर केला. भारत सरकारला या समितीने ऑक्टोबर 2006 या कालावधीत आपला अहवाल सादर केला आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारे यांच्याशी सल्लामसलत करून सन 2007 या राष्ट्रीय शेती धोरणाला अंतिम मंजुरी देण्यात आली. संसदेमध्ये 2007 साली राष्ट्रीय शेती विषयक धोरणाला अंतिम मंजुरी देण्यात आली. मित्रहो, या धोरणाची प्रमुख जी उद्दिष्ट होती या उद्दिष्टांचा अभ्यास आपण करणार आहोत. या उद्दिष्टांची सविस्तर चर्चा आज आपण या लेक्चर मध्ये आपण करणार आहोत. मित्रहो, या 2007च्या शेतीविषयक धोरणाचं प्रमुख उद्दिष्ट पहिलं उद्दिष्ट असं जे होतं म्हणजे शेतीची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पादन वाढ घडवून आणणे तसेच शेतीची प्रगती ही शेतकऱ्याच्या उत्पन्नात झालेल्या वाढीद्वारे मोजणे. म्हणजेच मित्रहो, पूर्वी शेतीची प्रगती अतिशय पारंपरिक पद्धतीने केली जात असल्यामुळं अतिशय कमी प्रमाणात झाली होती आणि या शेतीच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शेतकऱ्याच्या निव्वळ उत्पादनात वाढ घडवून आणण्यासाठी शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणे आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ घडवून आणणे हे या शेतीविषयक धोरणाचं प्रमुख उद्दिष्ट मानलं जात होतं. मित्रांनो, यानंतरचं दुसरं प्रमुख जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे शेतीतील उत्पादकता, नफा आणि स्थिरता वाढवण्यासाठी शेतजमीन, पाणी, जैवविविधता आणि आनुवंशिक साधनांचे संरक्षण करून त्यामध्ये सुधारणा घडवून आणणे. मित्रहो, देशामध्ये जी साधन सामग्री उपलब्ध आहे त्या उपलब्ध साधन सामग्रीचा जास्तीत जास्त वापर करून शेतीमधची उत्पादकता, शेतीमधला नफा आणि शेतीमध्ये स्थिरता वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे आणि जी संपत्ती आहे पाणी त्याचबरोबर जैवविविधता या सर्व संपत्तीचं संरक्षण करून यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणं हे दुसरं महत्वाचं उद्दिष्ट होतं. मित्रांनो, तिसरं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे शेतीसाठी पुरेशा प्रमाणात बियाणे, सिंचन, वीज, यंत्रसामुग्री, अवजारे, खते माफक दरामध्ये पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देणे
यासाठी सुलभ कर्जाची सेवा सहाय्यता करून देणे हे महत्वाचं उद्दिष्ट या 2007च्या धोरणामध्ये अवलंबण्यात आलं होतं. मित्रांनो, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची असेल तर शेतकऱ्यांसाठी लागणारी प्राथमिक आधारे आहेत, या आधारांचा पुरवठा मोठ्या प्रमाणात करणं अत्यंत गरजेचं आहे. हे लक्षात आल्यानंतर शासनाने 2007च्या या धोरणामध्ये शेतीसाठी आवश्यक असणारे बी बियाणे, सिंचन सुविधा, वीज यंत्रसामुग्री, अवजारे, खते, बी बियाणे यांच्या माफक दरात उपलब्ध करून देण्यासाठी शेतकऱ्यांना अल्प मुदतीची कर्ज पुरवठा करणे आणि सुलभ हप्त्याची सोय करून कर्ज पुरवठा करणे हे अत्यंत महत्वाचे मानले गेले होतं आणि यातूनच शेतकऱ्याचा आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणे हे महत्वाचं उद्दिष्ट होतं. मित्रांनो, चौथं महत्वाचं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे शेतकरी कुटुंबाचे संरक्षण आणि शेतकऱ्याच्या उत्पादकाचे संरक्षण करून राष्ट्रीय स्थितीतील व्यापार वृद्धीसाठी देशातील पिकांचे, जैवविविधतेचे, मासे व अन्य वन्यजीवाचे संरक्षण करून त्यामध्ये वाढ घडवून आणणे. मित्रहो, देशातील शेतकरी कुटुंबाचे संरक्षण करणे, त्याचबरोबर शेतीमालातील जो उत्पादित झालेला माल आहे त्या उत्पादित मालाचे संरक्षण करून राष्ट्रीय स्थिती सुधारण्यासाठी उत्पादित मालांची व्यापार करून व्यापार वृद्धीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणे आणि देशातील जे जैवविविधता आहे त्या जैवविविधताचे रक्षण करून यामध्ये वाढ घडवून आणणे हे चौथं महत्वाचं उद्दिष्ट 2007च्या या राष्ट्रीय कृषी धोरणाचं होतं. मित्रांनो, पाचवं जे महत्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ घडवून आणण्यासाठी योग्य किंमत धोरण आणि व्यापारी धोरणासंबंधी यंत्रणा उपलब्ध करून देणे. मित्रहो, आपल्या देशातील शेतकरी आपल्याला माहिती आहे पिकवतो आणि बाजारात ज्यावेळी विकायला नेतो त्यावेळी बाजारातील व्यापाऱ्यांच्या मनानुसार ती म्हणण्यानुसार किंमत ठरते आणि ती किंमत देऊन येतो. म्हणजेच पिकवणारा ग्राहक आणि किंमत ठरवणारा व्यापारी अशी परिस्थिती बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाली होती. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राष्ट्रीय किंमत धोरण आणि व्यापारासंबंधी धोरण यंत्रणा स्थापन करण्याचं हे प्रमुख उद्दिष्ट या 2007च्या कृषी राष्ट्रीय शेतीविषयक धोरणामध्ये होतं. मित्र, यानंतरचं 6 नंबरचं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे शेतकऱ्यांना पुरेसा आणि वेळेवर भरणा करण्यासाठी योग्य व्यवस्थापन यंत्रणा विकसित करणे. मित्र हो, शेतकऱ्यांना आपल्या आवश्यकतेनुसार आपल्या वेळेनुसार पुरेशा प्रमाणात भरणा करण्यासाठी योग्य व्यवस्थापन यंत्रणा उभा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत होईल, कशी शेतकऱ्यांची सोय होईल या दृष्टीने प्रयत्न करणं हे अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट या धोरणाचं होतं. मित्र, यानंतर जे महत्वाचं धोरण होतं ते म्हणजे शाश्वत ग्रामीण विकासावर लक्ष केंद्रित करणे. मित्र हो, ग्रामीण विकासावर शाश्वत पद्धतीचा विकास करून घडवून आणणं हे या धोरणाचं प्रमुख उद्दिष्ट होतं. शाश्वत विकास केल्याशिवाय शेतीचा विकास होणार नाही हे लक्षात आल्यानंतर या 2007च्या कृषीविषयक धोरणामध्ये शाश्वत ग्रामीण विकासाची संकल्पना स्वीकारण्यात आली. मित्र, यानंतर जे महत्वाचं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे ग्रामीण भागातील जे युवक आहेत त्यांना शेतीकडे आकर्षित करण्यासाठी नवनवीन योजना राबवणे. मित्र हो, या कालावधीमध्ये ग्रामीण भागातील युवकांचे ओढे शहरी भागाकडे मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी जात होते. या शहरी भागातील वाढणाऱ्या लोकसंख्येला थांबवण्यासाठी किंवा हा ओढा थांबवण्यासाठी ग्रामीण भागात त्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या युवकांना शेतीमध्येच काम करण्यासाठी त्यांना आकर्षित योजना देणे आणि शेतीकडे आकर्षित करण्यासाठी शासनाचं हे महत्वाचं उद्दिष्ट 2007च्या या धोरणामध्ये होतं. मित्र हो, यानंतरचं जे महत्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे माहिती तंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजी तंत्रज्ञानाच्या आधारे भारतीय शेतीच्या उत्पादनामध्ये बदल घडवून आणणे, शेती उत्पादन प्रक्रिया लागणाऱ्या आदान प्रदानांचे उत्पादन व पुरवठा करण्यासाठी भारताला जागतिक आउटसोर्सिंग बनवणे. मित्र हो, शेती क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादनाची जी क्षमता आहे त्या क्षमतेचा वापर करून भारतातील शेतकरी माहिती तंत्रज्ञान आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, आदान प्रदान आहे, या सर्वांचा वापर करून भारताला जागतिक आउटसोर्सिंग केंद्र बनवणे हे या धोरणाचं प्रमुख उद्दिष्ट मानलं गेलं होतं. मित्र हो, 10 नंबरचं जे महत्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे शेतीविषयक अभ्यासक्रम व शैक्षणिक पद्धतीची पुनर्रचना करणे.
मित्रहो, ग्रामीण भागातील शेती व्यवसायाचा विकास करावायचा असेल तर शेतीविषयक शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे आणि शेतीविषयक पद्धतीची पुनर्रचना करण्यासाठी ग्रामीण भागातील युवकांना शेतीविषयक शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. ही गरज ओळखून या धोरणामध्ये या उद्दिष्टांचा समावेश केलेला होता. मित्रांनो, यानंतरचं जे 11 नंबरचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे शेती आधारित रोजगारांच्या संधी उपलब्ध ग्रामीण भागातच उपलब्ध करून देणे. मित्रहो, शेतीवर आधारित असणाऱ्या रोजगाराच्या संधी ह्या ग्रामीण भागातील युवकांना ग्रामीण भागात उपलब्ध करून देणं हे या राष्ट्रीय कृषी विषयक 2007चं जे धोरण होतं या धोरणामध्ये शिफारस करण्यात आली होती. मित्रहो, अशा प्रकारे ही एक ग्रामीण कृषी विषयक विकासासाठी 2007 साली जी समिती स्थापन करण्यात आलेली होती भारत सरकारच्या अंतर्गत, या समितीचं 2007 मध्ये ही प्रमुख 11 उद्दिष्ट ठेवून या शेतीचा आर्थिक सर्वांगीण आणि शाश्वत विकास होण्यासाठी मदत होईल अशा पद्धतीने ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली होती आणि ही या समितीची स्थापना 2006 मध्ये करून या समितीचे अध्यक्ष डॉक्टर एस एस स्वामीनाथन यांना करण्यात आलं होतं आणि या सर्व पार्श्वभूमीवर शेतीचा सर्वसमावेशक आर्थिक विकास कशा पद्धतीने होईल आणि ग्रामीण भागातील युवकांना कशा प्रकारे रोजगाराच्या संधी ग्रामीण भागात उपलब्ध होतील, त्याचबरोबर पायाभूत सेवा सुविधांची उपलब्धता ग्रामीण भागात कशा प्रकारे होईल, या सर्वांगीण विकासासाठी ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक योजना या 2007च्या राष्ट्रीय कृषी धोरणामध्ये अवलंब केला होता. ही उद्दिष्ट या समितीने डोळ्यासमोर ठेवली होती आणि या उद्दिष्ट ठेवून ह्या उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी भारत सरकारने सातत्याने प्रयत्न केले आणि या 2007च्या शेतीविषयक धोरण होतं ते यशस्वी करण्यामागे शासनाचा मोठ्या प्रमाणात यशही प्राप्त झालं आणि भारतीय शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यास मदत झाली. तर मित्रहो, आज आपण या राष्ट्रीय शेती धोरण 2007 या धोरणाच्या सविस्तर चर्चेनंतर आज या ठिकाणी आपण इथेच थांबतोय. धन्यवाद. मित्रहो, या व्यतिरिक्त आपणास काही अधिक माहिती हवी असेल, काही अधिक संपर्क करायचा असेल तर तुम्ही आम्हाला आपण दूरध्वनी मार्फत ही दूरशिक्षण केंद्राला संपर्क साधू शकता. आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 0231 269 41 71. मित्रहो, तुम्ही आम्हाला आपल्या शंका किंवा आपल्या विनंती ईमेलद्वारे सुद्धा आमच्याकडे पाठवू शकता. आमचा ईमेल ID आहे cde@unisivaji.ac.in. मित्रहो, या व्यतिरिक्त तुम्हाला विषयाच्या संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही मला पर्सनली वैयक्तिक ही संपर्क साधू शकता. माझा ईमेल ID आहे pgbeco@gmail.com. या ईमेल ID द्वारे तुम्ही माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. विषयासंदर्भात असेल, अन्य कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही मला आमच्या दूरशिक्षण केंद्राला कधीही संपर्क साधू शकता. मित्रहो, धन्यवाद.